खेकड्याच सार तू, वार रविवार तू, तांबड्या सांबाराची घार तू. सो मी लोकांचे आणि म्हणजे माझ्या प्रेक्षकांचे खूप आभार मानतो की त्यांनी गाण्याला इतका छान प्रतिसाद दिला. प्रसिद्धी काही येत जात राहते, म्हणजे त्याला काही असं मुक्काम पोस्ट केल्यासारखं नाही की हे एकदा म्हटलं की हे राहणारच आहे. तर नवीन नवीन काहीतरी करावं लागतं. कोकणात खूप अशी हिडन गोष्टी आहेत ज्या लोकांना अजून माहिती नाहीये. संस्कृती असतील, कोकणातलं खाणं असेल, कोकणातल्या काही टॅक्टिक्स असतील, मेडिकल्स गोष्टी असतील, आयुर्वेदिक प्रकार असेल, ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की मी लोकांना माझ्या परीने आणून आणलं, समोरच्यांना दाखवलं पाहिजे. माझी अशी इच्छा आहे की मी मालवणी भाषे किंवा कोकणी भाषेसाठी आपल्यासाठी काही ना काहीतरी करावं. आता अजून तरी काय सुचलं नाहीये, पण जेव्हा काही सुचेल तर मला असं वाटतं की त्याचा प्लॅटफॉर्म खूप जास्त मोठा असावा. रविवार तू, तांबड्या सांबाराची घार तू. नमस्कार, मी भगवान शेलटे आणि तुम्ही बघतात कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साथ लाईव्ह. कोकणात सध्या मस्त पाऊस पडता. आत्ताच काही दिवसांपूर्वी मासे चढान गेले, कुर्ले चढान गेले आणि असा त्या कुर्ल्यांचा गाणं सध्या व्हायरल जाता सोशल मीडियावर तुफान. आणि त्याच गाणं आता सांगायची गरज नाही, त्याच गाणं त्या माणसाकडनं ऐकावया आणि नंतर त्या माणसाबद्दलच बोलाया. रोशन जरा आता गाणं सुरू होणे. खेकड्याच सार तू, वार रविवार तू, तांबड्या सांबाऱ्याची धार तू. नांगी मधलं मास तू, खोबऱ्याचा वास तू, भाकरीच्या संग लागे बाप तू. खेकड्याच सार तू, वार रविवार तू, तांबड्या सांबाऱ्याची धार तू. रोशन अगदी अरे मस्त भारी. खरंच आता कोकणात खूप पाऊस पडता आणि मगाशी म्हटले तसं मग ह्या 8-10 दिवसापूर्वी मासे चढान गेले, कुर्ले चढान गेले. तूही कोकणातला आहे, तुका माहीत असतेला. काय कसा सुचला कसा ह्या खेकड्यांचा गाणा कुर्ल्यांचा? आम्ही हे का मालवणात आम्ही कोकणात कुर्ले म्हणतो, तुका माहीत असतात. कसा सुचला या गाणं? मी मुंबईत राहतोय आणि पाऊस पडलो की गावाकडची फार आठवण येतात. तर मी इंस्टाग्राम वरती व्हिडिओ बनवते लोकांसाठी आणि असं झालं की एकदा रविवारी माझ्या चाळीतून चालत असताना मी माझ्या एका मैत्रिणीला म्हटलं की अगं कॅमेरा पकड आणि फक्त मी जस्ट चालतो तसं त्याचा व्हिडिओ शूट कर. आणि मी तो व्हिडिओ शूट करून घेतला. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मी विचार केला की आता कसं आपण रूपांतर रील मध्ये करायचं. तर मग म्हटलं की आपण वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची नावं घेण्यापेक्षा माशांचीच नावं घेऊया आणि मग त्याच्यात माशांमध्ये मला जर काही फार आवडतं तर खेकडे खूप आहे. तर ते मग खेकड्याचं नाव ठेवलं. मग शेवटी ती व्हिडिओ प्रचंड चालली. एक जवळ 10 लाख व्ह्यूज त्याच्यावरती आले आणि मग बऱ्याच एक 100-200 लोकांनी असं सांगितलं की शेवटी जर ते खेकड्याचं सार तू म्हणालास विडंबन करत, त्याचं खरंच जर गाणं केलंस तर आम्हाला फार आवडेल. तर मी म्हटलं 100-200 लोकांना खरंच इच्छा आहे हे बघण्याची, तर आपण याचा विचार केला पाहिजे. आणि मग शेवटी असंच एकदा गमतीत बसलेला असताना मला त्याची चाल सुचली आणि मी ते शब्द जोडत गेलो आणि त्याचं गाणं तयार केलं आणि मग ते लोकांसमोर मांडलं आणि आज लोकांना ते प्रचंड आवडतंय. सो मी लोकांचे आणि म्हणजे माझ्या प्रेक्षकांचे खूप आभार मानतो की त्यांनी गाण्याला इतका छान प्रतिसाद दिला. आणि खरं तर हे गाणं मुळात खूप सुंदर आहे, ज्यांनी ओरिजिनली क्रिएट केलंय. तर त्याच्यानंतर आपण काहीतरी असं वेगळं विडंबन करणं, त्याच्यामुळे ते लोकांना प्रचंड आवडतं. तर ते एकंदरीत मला अशा पद्धतीने सुचलं आहे. नक्कीच रोशन. आता तू म्हणजे तुझं हे गाणं म्हणजे तुफान व्हायरल झालं आहे सोशल मीडियावरती. बऱ्याच लोकांच्या ओठात हे गाणं येते. ह्या गाण्याच्या आता थोडं मागे जाऊया. काय अगोदरचा प्रवासाबद्दल थोडं बोलूया. ह्याच्या अगोदर म्हणजे अशीच फॅमिली बॅकग्राऊंड होती का? आणि ह्याच्या अगोदर नेमकं तू काय करायचं? म्हणजे ह्याच्या अगोदर काही तुझे रील्स झाले होते का? अजून व्हिडिओ किंवा अजून नाटकात वगैरे तुझा भाग होता का? कॉलेजमधला प्रवास, ह्या गाण्याच्या अगोदरचा प्रवास कसा होता? माझं शिक्षण झालं नवजीवन विद्या मंदिर आणि नवजीवन विद्या मंदिर ही वांद्र्यातली शाळा आहे. तिकडे शिकत असताना माझे जे गुरु आहेत संगीता गुरु मॅडम, त्यांच्याकडून मला तबला आणि इतर संगीताचं प्रशिक्षण मिळालं. ते आमच्याकडून भजन गाऊन घ्यायचे, कीर्तन गाऊन घ्यायचे किंवा आपल्या प्रजासत्ताक दिन असेल किंवा स्वातंत्र्य दिन असेल त्यावेळी कार्यक्रमात आम्हाला आवर्जून घेऊन जायचे की तुम्ही या, वाजवा आणि तुमच्या अंगामध्ये कला शिरेल त्या अर्थाने. मग मी 11वीला चेतना महाविद्यालय जे आहे वांद्र्यात तिकडे ऍडमिशन घेतलं कॉमर्सला. आणि मग कॉमर्सला ऍडमिशन घेतल्यानंतर मी तिकडे नाटकाला जॉईन झालो.
आणि मग नाटकात जॉईन असताना मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हणजे स्टेज फिअर असतं, क्रिएटिव्हिटी असते, लिखाण असतं, दिग्दर्शन असतं. या सगळ्या गोष्टी मला नाटकाच्या तिकडे शिकायला मिळाल्या. माझा मुळात आत्मविश्वास एक कलाकार म्हणून खूप जास्त वाढला. आणि मग त्याच्यानंतर मग मी मॅनेजमेंट केलं आहे. BMM आमचं कॉलेज जे आहे, मास मीडिया मी केलेलं आहे. तर तिकडून मला कॅमेरा किंवा ऍडव्हर्टायझिंग या एजन्सीबद्दल खूप जास्त माहिती मिळाली आणि त्याचा आज सगळा मला खूप जास्त फायदा होतो. ह्याच्या आधी मी ॲज अ कलाकार म्हणून थिएटरमध्ये गेली 7 ते 8 वर्ष कार्यरत आहे. कधी थिएटरमध्ये प्रॉपर ऍक्टर म्हणून काम केलं स्टेजवरती, कधी बॅक स्टेज म्हणून काम केलंय, कधी लाईट्स ऑपरेट केल्या, कधी म्युझिक दिलेलं आहे, कधी नेपथ्य तयार केलंय, सिनेमामध्ये सुद्धा काम केलंय. एका पण तो काही कारणास्तव डब्यात गेला, तो काही आलाच नाही. पण अपेक्षा करतात OTT प्लॅटफॉर्म्स खूप येतात, तर तो सुद्धा कधी ना कधीतरी पुढे जाऊन येईल. आणि मी स्वतःहून माझा एक क्रू आहे, म्हणजे आमची एक टीम आहे. आम्ही रार फिल्म्स आणि वात्रट फिल्म्स म्हणून माझे एक आहेत, की आम्ही शॉर्ट फिल्म्स वगैरे तयार करत असतो. तर हा एक माझा पूर्णपणे कलाकार असण्याचा अनुभव किंवा माझा प्रवास आहे. नक्कीच रोशन, अशा गोष्टी रील्स म्हणा किंवा एखादा कंटेंट क्रिएट करण्यासाठी एक मोकळा वेळ लागतो, डोकं माइंड फ्री लागतं. हे तू आता पूर्ण वेळ करतोस की ह्या व्यतिरिक्त एक इन्कम सोर्स म्हणून अजून काहीतरी वेगळं करून हे तू तारेवरची कसरत करतोय? शक्य कसं होतं हे? खरं तर मी एका ठिकाणी कामाला आहे. रथ इन्फोटेक नावाची एक डिजिटल ऍड एजन्सी आहे ग्रँड रोडला. तिकडे मी ॲज अ सोशल मीडिया मॅनेजर म्हणून काम करतो. तर सोमवार ते शुक्रवार आमचं काम असतं आणि शनिवार रविवार आम्हाला सुट्टी असते. मी शक्यतो प्रयत्न करतो जास्तीत जास्त की मी शनिवारचं घरी राहून माझ्या कुटुंबासोबत जास्तीत जास्त टाइम स्पेंड करावा. पण रविवारचा दिवस मी पूर्णपणे कॉन्टेंट शूट करत असतो. ह्याच्यामध्ये असं होतं की ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर गेले 1.5-2 वर्ष मी खूप चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे. त्यामुळे कुठेही काही पाहिलं तर ते सुचतं किंवा ते लिहून ठेवतो आम्ही आणि मग त्याच्यावरती आम्ही अभ्यास करून एखादा कॉन्टेंट किंवा जर काही सण उत्सव येणार असेल तर तेव्हा आम्ही नवीन रील्स तयार करतो. आणि मग त्याच्यावरती खूप खरं तर तारेवरची कसरत आहे. सोपं नाही आहे. खूप छोटा फॉर्मॅट सुद्धा आहे, पण जितकं छोटा फॉर्मॅट तितकं जास्त तुम्हाला लक्षपूर्वक काम करावं लागतं. कारण आपण ज्या टीव्हीवरती जाहिराती पाहतो त्या जवळजवळ 17 सेकंदाच्याच असतात. बरोबर. पण त्यांचा तो संदेश जो त्यांना पोहोचवायचा असतो तो अवघ्या 17 सेकंदात पोहोचवायचा असतो. तर ते जास्त अवघड काम आहे. आणि मग हे सगळं डोक्यात असतं, काम करत असतो. आणि कुठेही मध्ये चालता चालताही बऱ्याच वेळा काहीतरी सुचतं, तर मग पटकन ते लिहून ठेवतो, फोनमध्ये असेल, डायरीमध्ये असेल. अशा प्रकारे आम्ही काम करत असतो. म्हणजे फक्त संडे मी म्हणजे वाईट मला हे वाटतं की मला प्रचंड फुटबॉल आणि क्रिकेट खेळायला आवडतं. अच्छा. पण मी ह्या कामाकरता क्रिकेट खेळणं सोडलेलं आहे. कारण म्हणजे मला काही क्रिकेटर व्हायचं नाही आणि तेवढा खूप चांगला मी खेळत पण नाही, पण मनापासून खेळतो. तर मला जे व्हायचंय त्याच्यात मला जास्त वेळ देणं गरजेचं आहे, असं माझं पूर्णपणे याच्यावरती ठाम विश्वास आहे. पण क्रिकेट मी गेले 1.5-2 वर्ष मनापासून खेळलेलं नाही. मी याच गोष्टीवरती कार्यरत आणि आता त्याच गोष्टीमुळे मला वाटतं आज तुम्ही माझी मुलाखत घेतात आणि त्या दिवसांत म्हणजे जी गोष्ट सोडली त्याचं आज सोनं होत आहे. म्हणजे क्रिकेट सोडल्याची खंत तुला आता नाहीये? खंत नाहीये. म्हणजे मला खरं तर आवडतं. आता म्हटलं तर हातात जर पावसाच्या दरम्यान छत्री असली तरी मी असं करून चालतो, तरी मला तो आनंद मिळतोच. किंवा कुठले क्रिकेटचे सामन्यातले व्हिडिओ असले तर ते बघतो आणि मन माझं भरून येतं की अरे वा आपण चांगल्या पद्धतीचं क्रिकेट खेळायचो. तर वाईट वाटतं की मित्रांची गंमत जम्मत सगळे मित्र एकत्र येऊन खेळतात आणि मला जमत नाही. पण असं काही नाहीये. आमच्याकडे वर्षातून 2-3 वेळा क्रिकेटच्या मोठ्या स्पर्धा होतात इंटरनली, तिकडे मी जातो. तो दिवस मी नाही सोडत. नक्कीच. पण असं आहे. नक्कीच. रोशन, अजून म्हणजे आता हे तुझं खेकड्याचं सार व्हायरल झालंय. आता प्रत्येकाच्या, मला वाटतं प्रत्येक कोकणी माणसाच्या तोंडावरती आहे हे गाणं तुझं. हे गाणं रिलीज व्हायच्या अगोदर, म्हणजे सोशल मीडियावरती यायच्या अगोदर तुला असं वाटलं होतं की आपली अशी एखादं रील किंवा आपलं हे गाणं एवढं व्हायरल होईल असं वाटलं होतं अगोदर? मला खरं तर खात्री होती या गाण्याबद्दल, कारण मुळात ते जे गाणं आहे ते गाणं मुळात खूप सुंदर आहे आणि लोकांना पॅरडीज आवडतात. याच्यावरती मला एक खात्री होती की जवळजवळ एक साधारण 500K किंवा 1 मिलियन पर्यंत त्याचे व्ह्यूज जातील. कारण एक आता क्रिएटर म्हणून आम्हाला एक अंदाज येतो की ही व्हिडिओ इतकी चालेल, किंवा जर मला आनंद आला पाहिल्यानंतर की अरे छान झालंय तर हे एवढं चालेल, तेवढाच अंदाज होता मला की हे 1 मिलियन पर्यंत त्याचे व्ह्यूज वगैरे येतील. पण त्याचं एवढं काहीतरी होईल याचा मी विचार केला नव्हता. म्हणजे विश्वास होता की आपण जे तयार केलं ते लोकांना आवडेल, चालेल. पण एवढा अति आत्मविश्वास नव्हता की लोक इतकं जरा डोक्यावर घेऊन घेतील, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती असतील किंवा भरपूर फेसबुक पेजेसवरती असतील, असं काही मी विचार केलाच नव्हता. आणि दिस इज समथिंग हॅपनिंग बियॉन्ड माय थॉट्स. तर हे आहेच. काय फरक काय जाणवतो रोशन तुला, हे गाणं रिलीज व्हायच्या अगोदरचा रोशन, आताचा रोशन? आता तू म्हणजे तुझी पब्लिसिटी बऱ्यापैकी झाली, आता जिथे जाशील तिथे लोक तुला वेगळ्या नावाने ओळखत असतील. काही माहोल वेगळा जाणवतो, काही फरक जाणवतोय?
नाही नाही, म्हणजे इंटरनली तर काही जाणवत नाही मला. मी आजही तोच रोशन आहे जो गेल्या म्हणजे मी 11वीत जेव्हा नाटकात भाग घेतला होता तेव्हाचं रोशन आणि आत्ताचं रोशन मानसिकरित्या अजूनही तिथेच आहे. प्रोफेशनल रित्या मी दररोज दर दिवशी काही ना काहीतरी बदलत असतो. मला हा बदल माझ्यातला आवडतो, कारण मला असं वाटतं की माणसाची प्रोफेशनल वाईज ग्रोथ झाली पाहिजे. मी अजूनही खूप डाऊन टू अर्थ आहे. मी प्रत्येक माणसाला एकदम अदबीने आणि खूप मनापासून भेटतो. आणि मला असं वाटतं की प्रसिद्धी काही येत जात राहते. म्हणजे त्याला काही असं मुक्काम पोस्ट केल्यासारखं नाही की हे एकदा म्हटलं की हे राहणारच आहे. तर नवीन नवीन काहीतरी करावं लागतं, कारण लोक पटकन विसरतात. ज्या पद्धतीने आपल्याला ते छान पद्धतीने उचलून घेतात त्याच्या पद्धतीने ते आपल्याला विसरतात सुद्धा. त्यामुळे त्यांच्या डोक्यांमध्ये आपण कसं लक्षात राहिलं पाहिजे ह्याचा मी जास्तीत जास्त विचार करतो. आणि असं फरक असा काही नाहीये. छान वाटतं, लोक विचारतात, भेटतात, आवर्जून कौतुक करतात. तर त्यामुळे मी फक्त थँक्यू सो मच आणि असंच सपोर्ट करा एवढं बोलून मी पुढे निघून जातो. मी ते फार काही घरात आल्यावर मी ते लिहून नाहीये, बाहेरच्या बाहेरच. नाही, नक्कीच. म्हणजे खरंच तू महत्त्वाचं वाक्य बोललास की प्रसिद्धी येत जात राहते. मला वाटतं हेच कलाकारासाठी महत्त्वाचं असतं. पण आता जेव्हा बाहेर जातो तेव्हा लोक सेल्फी काढत असतील, स्पेशली मुली. आता मुलींचे बरेच तुला फोन वाढले असतील, कॉन्टॅक्ट वाढले असतील. हा वेगळा वेगळा माहोल जाणवतो की नाही तुला? हो हो, असं म्हणजे असं होतं की आता हे म्हणजे ऑब्झर्वेशनल आहे. कारण म्हणजे ते मला भेटतात मुली किंवा विचारतात किंवा कौतुकाने दोन शब्द म्हणतात किंवा एखाद्या मुलीला फोटो काढायचा असतो. बरोबर. ते कारण आहे फक्त आणि फक्त माझं काम. ते लोक मला पर्सनली काही ओळखत नाहीत. त्यांनी मला फक्त माझ्या कामामुळे पाहिलेलं आहे. तर त्यांना जर माझ्या प्रती कुठल्या पद्धतीची भावना असेल, प्रेम असेल, तर ते फक्त आणि फक्त माझ्या कामाबद्दल आहे, पर्सनली काहीच नाही. तर ते मला खरंच खूप आवडतं. बाकी जी माझी मित्रमैत्रिणी आहेत जे माझ्यासोबत बरीच वर्ष आहेत, अनेक वर्ष आहेत, ते मला अजूनही तसेच ट्रीट करतात. म्हणजे त्यांच्यासाठी मी जर माठ आहे तर मी माठच आहे, अच्छा. आणि त्यांच्यासाठी जर मी खूप चांगला आहे तर मी खूप चांगलाच आहे. त्यांच्याबद्दलची काही मतं बदलत नाही. तर असं आहे. छान वाटतं. खरंच आपल्याला कोणीही कौतुक केलं तर छान वाटतं, आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की मी नशीबवान आहे की इतकी माणसं येतात, भेटतात, बोलतात दोन शब्द आणि आपला मुळात चेहरा लक्षात ठेवतात. आज इतके क्रिएटर्स आहेत, खूप क्रिएटर्स आहेत, त्याच्यामध्ये आपला चेहरा लक्षात ठेवून कुठे भेटले की अरे ह्याला थांबवणं, त्याच्याशी दोन शब्द बोलणं, त्याला कौतुक करणं, हे खरं तर त्यांचा खूप मोठेपण आहे. असं मी म्हणतो की मला आवडतं, पण नक्कीच. की ते तेवढंच असतं कामाबद्दल, आणि मला असं वाटतं की कामाबद्दलच त्यांनी मला प्रोत्साहन दरवेळी केलं पाहिजे. नाही नाही, अगदी बरोबर रोशन. रोशन, चर्चा चालू ठेवूया, पण अजून काहीतरी एखादं तू गाणं गायलं असशील याच्यापूर्वी, तुझं आवडीचं गाणं. आवाज छान आहे तुझा, बाहेर पाऊसही मस्त पडतो. अजून एक कुठचं गाणं असेल तर ते आमच्या दर्शकांसाठी बोलून दाखव ना. मी ह्याच्या अगोदर एक गाणं गायलं होतं जेव्हा 2019 साली आपलं वर्ल्ड कप येणार होतं, आणि त्या गाण्याला इतकं फारसा काही प्रतिसाद आला नाही, पण ते गाणं खूप छान होतं. वर्ल्ड कप घर आएगा म्हणून आम्ही एक गाणं केलेलं. ते हिंदीमध्ये आहे. त्याचे शब्द असे आहेत की घर घर जाएगा सपना ये अपना, पागलपन में है सब में गजब कहा, इंतजार था देखो ये कब कहा, खेले नहीं है काम है रब कहा, हर जवान तिरंगा है पहना, हर जवान का एक ही कहना, सारी दुनिया को दिखा ही देंगे, है किसमें दम कितना ना ना, इस बार भी देखो वर्ल्ड कप घर पे आएगा, इस बार भी देखो वर्ल्ड कप घर आएगा, इस बार भी देखो वर्ल्ड कप घर आएगा, इस बार भी देखो वर्ल्ड कप घर आएगा. नाही रोशन, हे गाणं मस्त मस्त, खूपच अप्रतिम गाणं, म्हणजे खरंच भारी आहे. रोशन, अजून एक गोष्ट, तुला मी जेव्हा सर्च करत होतो तेव्हा तुझा एक मला वाटलं यूट्यूब स्वतःचं चॅनल दिसले, डोकॅलिटी म्हणून. हे कधी सुरू केलं आणि असं का, हे डोकॅलिटीबद्दल काय सांगशील, कसं सुचलं आणि त्यातला कंटेंट कसा क्रिएट करतोस, आणि ही कन्सेप्ट नक्की कशाच्या मागून आली डोकॅलिटीची? माझं असं खूप ठाम मत आहे की कलाकार म्हणून जेव्हा मला कोणी काही प्रश्न विचारतात की अरे तू एवढ्या लहान वयात इतकं सगळं कसं काय लिहितोस किंवा तुला इतकं कसं सुचतं, तर माझं एक बेसिक असं उत्तर असतं की जो व्यक्ती जितकं काही भोगतो किंवा कलाकार म्हणून जो जास्त भोगतो त्याला सगळ्यात जास्त सुचतं. कारण तुम्हाला बऱ्याच आयुष्यातल्या चढ उतारांमधून जावं लागतं. चांगले दिवस तर असतातच. मी एका नाटकात काम करायचो, एकांकिका होती खरं तर ती. त्याच्यात असं होतं की यशाचा आनंद कितीही परमोच्च असला तरी तो क्षणिक असतो. ते फार छोटंसं असतं. जिंकलं तर आपलं कसं छोटंसं असतं. त्यामुळे मला यश फार काही असं
मेंटली हलवत नाही. माझ्यासोबत वाईट घडणाऱ्या गोष्टी फार काळ माझ्यासोबत राहतात आणि त्या मला बऱ्याच गोष्टी शिकवत असतात. तर मग त्याच्यातून मला ते शिकायला मिळालं की ह्या प्रत्येक अनुभवातून एक असं व्हायचं की अच्छा ही गोष्ट आपल्यासोबत आज वाईट घडली ना, तर ह्याला टॅकल कसं करायचं. मी मोस्टली माझ्यासोबत जेव्हा कुठली गोष्ट माझ्या मनाविरुद्ध घडते किंवा वाईट घडतो, तर मी माझ्या स्वतःच्या डोक्याला एक असं म्हणतो की जाऊ दे, घडलं ना वाईट, मोठ्या लोकांसोबत असंच घडतं, तर काही नवीन नाही आपल्यासाठी. तर मी असं स्वतःला खूप मोटिवेट करत असतो. बऱ्याच गोष्टी जे काही असेल त्याला मी पॉझिटिव्हली स्वतःला अप्रोच करतो. जसं की आपण म्हणतो ना की अर्धा ग्लास भरलेला आहे किंवा अर्धा ग्लास रिकामी, हा प्रत्येकाचा वेगवेगळा लुकआउट आहे. मी नेहमी म्हणतो की मला अर्धा ग्लासच भरलेला पाणी द्या, मला अर्धा ग्लास रिकामी असं मी कधी म्हणत नाही. तर ती डोक्यालिटी आहे. आणि खरं तर त्याच्यामध्ये मी माझे अनुभव, माझ्यासोबत घडलेले काही किस्से, ह्याचा एक छान स्टोरी टाईप रूपांतर करून माझ्या प्रेक्षकांसाठी मी ते तयार करतो. कारण मला असं वाटतं की त्यांनी ते ऐकावं, त्यांनी त्याच्यातून काहीतरी शिकावं किंवा शिकले जरी नाही तरी ते छान एक गोष्टीचा प्रकार आहे, तर तुम्ही ते ऐका, तुम्हाला ते छान आवडेलच नक्की. आणि त्याला मी नाव डोक्यालिटी ह्यासाठी दिलं कारण म्हणजे आपण जसं म्हणतो ना की दुनियादारी कळावी लागते बरोबर. समाजासाठी. तर मुंबईतल्या भाषेमध्ये आम्ही जिथे राहतो तर आम्ही तिथे म्हणतो की कोणी जर डोकं वापरलं तर त्याला हा डोक्यालिटी वाला माणूस आहे, आम्ही असं म्हणतो. म्हणून मी त्याला ते डोक्यालिटी नाव दिलं. आणि त्याच्यात बरेचसे असे एपिसोड्स आहेत, एक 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 करत 10 ते 12 मिनिटाचं, आणि ते लोक आवडते, लोक त्याच्यावर छान प्रतिसाद देत आहेत. तर नक्कीच एकंदरीत नक्कीच. डोक्यालिटी. त्या डोक्यालिटीमध्ये तुझा एक मला वाटतं एक एपिसोड आहे ठाम निर्णय म्हणून. तुझ्या आयुष्यात अशा काही ज्या निर्णयांवरती तुला ठाम राहणं गरजेचं वाटलं आणि तू काही करून त्या निर्णयावरती ठाम राहिलायस, असे कोणते निर्णय होते? हो हो, आहे असे बरेच निर्णय आहेत. खरं तर त्या सगळ्या निर्णयांमुळेच मला वाटतं तो एपिसोड खरं तर माझ्याकडून तयार झाला. मी मी लिखाण सुद्धा करतो, 4 ओळी करतो, शेअर करतो. तर तिकडे मी असं, माणसाने माठ असलं तरी चालेल पण त्याचे निर्णय ठाम असले पाहिजेत, असं मी एक वाक्य लिहिलं होतं. त्याचं कारण असं की काय होतं, आपण बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टी ठरवतो आणि ठरवल्यानंतर त्याच्यावरती आपण फार काळ टिकून राहत नाही आणि मग त्याचे बरेच नुकसान आपल्याला त्याच्यानंतर भोगावे लागतात. खरं तर मी आता जी काही गोष्ट सांगणार आहे त्याने बऱ्याच माणसांना वाईट वाटेल किंवा कदाचित माझं उत्तर पटणार नाही. पण मी जेव्हा 11वीत नाटकासाठी भाग घेतला तेव्हाच मी ठरवलं होतं की मी एकांकिका हा जो प्रकार आहे हा फक्त माझ्या 15वी पर्यंतच करणार. ग्रॅज्युएशन नंतर मी एकांकिका करणार नाही. कारण काय व्हायचं, माझ्या सोबतचे जे काही माझे मित्र वगैरे होते किंवा दुसऱ्या कॉलेजमधले काही मित्र होते, त्यांना नाटकाची फार आवड होती आणि डबल टिबल ऍडमिशन घेऊन किंवा अजून कुठला तरी एक कोर्स करून फक्त नाटकासाठी. आणि खरं तर ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी, त्यांचं नाटकावरती तितकं प्रेम होतं म्हणून त्यांनी केलं होतं. आणि मला माझे काही सिनियर होते, त्यांनी विचारलं की अरे तू करणार का, कर, झालंय 15वी म्हणून काय झालं, एखादी एकांकिका कर ना, एकच शो कर. पण मी जे ठरवलं होतं ते मी कधी केलंच नाही की मला 15वी पर्यंतच एकांकिका करायच्या होत्या. त्याच्यानंतर जर कुठलं प्रायोगिक नाटक आलं किंवा व्यावसायिक नाटक आलं तर मी नक्कीच त्याचा विचार करेन. आणि पण मी कधीच 15वी नंतर एकांकिका केलीच नाही आणि मी अजूनही कधी आता करणार नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे, मला कोणाला त्याच्यातून दुखवायचं नाही. मला असं वाटतं की मी 5 वर्ष तिथून मला जेवढं शिकायचं होतं तेवढं मी शिकलो आणि मी अजूनही करणार. माझे पण जे काही माझे मित्र होते त्यावेळेला माझ्यासोबत, ते मला म्हणतात की तू बरंच केलंस, की तू नाही केलंस त्यामुळे बरं झालं, कारण तू आमच्या अगोदर जॉबला लागलास, अगोदर पैसे कमवायला लागलास आणि त्याचा कुठेतरी आज फायदा तुला होतोय चांगल्या माणसांना भेटल्यामुळे वगैरे. त्यामुळे तुझा निर्णय तुला आज तुझ्यासाठी बेनिफिशियल आहे. तर मला असं वाटतं की काही असू दे, आपले निर्णय आपण घेतले की त्याच्यावर ठाम राहणं खूप जास्त गरजेचं असतं. नक्कीच नक्कीच. रोशन, तुझ्याची चर्चा करताना कुठेतरी तू इमोशनल, भावनिक आहे असं मला वाटतं. आणि तुझं ते यूट्यूब चॅनल बघताना मी ब्रेकअपबद्दलची एक कविता वाचली होती. ती काय असं काय थोडं पर्सनल आहे पण काय असा किस्सा काय झाला होता का, तुझ्या आयुष्यात झाला होता का? आता मला ऍक्च्युली कवितेचे शब्द आता आठवत नाहीयेत, पण ब्रेकअप आय थिंक कसं आहे माहितीये का, मी इमोशनल बराच आहे खूप. आणि माझं असं होतं की माझे बरेच मित्र मला त्यांच्या लाईफ मधले प्रॉब्लेम सांगतात, अरे असा प्रॉब्लेम झाला, तसा प्रॉब्लेम झाला. आणि माझ्याकडे असं असतं की अच्छा, मी त्यांना मार्ग सांगतो, पण माझ्याकडे असं आहे की मी कधीच माझे प्रॉब्लेम कोणाला सांगत नाही. मला खूप कदाचित चांगली पण सवय आणि वाईट पण आहे, पण मी माझे दुःख कोणाला सांगत नाही. मी माझं स्वतःशी बोलत असतो आणि मला माझी उत्तरं मिळतात की मला हे केलं पाहिजे, कारण काय होतं की रायटर असल्यामुळे मला बऱ्याच गोष्टींचा एक 10 बाजूने विचार करता येतो, 9 बाजूंनी विचार करत असतो. आपल्याकडे 9 रस आहेत, तर 9 बाजूने मी विचार करतो. माझ्यासोबत एखादी जर पटकन गोष्ट घडली तर मी त्याच्या बाजूला असलेले 9 सिनारिओज तयार करतो आणि मग ह्या सिनारिओला कसं टॅकल करायचं याच्याकडे माझ्याकडे आधीच तयारी असते. किंवा मी असं पण आहे की
मी कधीच माझ्यासोबत किती जास्त चांगलं घडेल याच्यापेक्षा माझ्यासोबत किती वाईट घडू शकतो याचा मी खूप जास्त विचार करतो, कारण मी आधीच तयार असतो. आता ठीक आहे, अच्छा. ठीक आहे, माझं असं होतं की अरे आपण तयार होतो याच्यासाठी, हे काही एवढं झालं नाही जेवढा मी विचार केला होता. ब्रेकअप यासाठी की मला असं वाटतं की ब्रेकअप आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, प्रेमभंग हा जो एकंदरीत प्रकार आहे, माझ्यासोबत कधी फार वाईट घडलेला नाहीये. इतका वाईट नाही घडला. मला असं वाटतं की लाईफ ऑफ पाय नावाचा एक चित्रपट आहे, त्याच्यामध्ये एक असं सीन आहे की इरफान खान आणि त्याची प्रेयसी असते, ते लोक डिपार्ट होतात आणि तो जो एक ब्रेकअप वाला सीन आहे, मला असं वाटतं की लोकांनी लांब होणं त्या पद्धतीत की त्या सीन मध्ये ते लोक जसे वेगळे होतात, एका ब्रिज खाली समुद्राच्या जवळ भेटतात आणि छान पद्धतीने एकमेकांना ग्रीट करून निघून जातात की इथून पुढे तुझं आयुष्य तुला आणि इथून पुढे माझं आयुष्य तुला. मला ही गोष्ट प्रचंड आवडते. आणि बऱ्याच मित्रांचे ब्रेकअप्स आहेत किंवा माझेही कधी पर्सनल लाईफ मधल्या काही गोष्टी असतील, तर त्याच्यातून मी खूप काही शिकलोय, उभा राहिलोय आणि त्याच्यात माझी पण चूक नव्हती, पण मी समोरच्याला असं सांगितलंय की ठीक आहे, माझी चूक आहे, मी मान्य करतो आणि मी पुढे जातो. नक्कीच. तर आहे. नक्कीच रोशन, तरी पण म्हणजे तू म्हणालास की तुझ्या गोष्टी तू कोणाशी शेअर करत नाही, तरी पण हे तुला पटतंय ना की आयुष्यात कोणतरी असं जवळचा असावा त्याच्याशी आपलं शेअर करावं. मित्र सगळं तुझ्याशी शेअर करतात, पण असं एकच तरी तुझा जवळचा मित्र असेल त्याच्याशी तू सगळं शेअर करतो, अशी कोण व्यक्ती तुझ्या आयुष्यात आहे? हा, अशा बऱ्याच आहेत. असे म्हणजे अगदी असे खूप असे नाहीयेत. अगदी बोटावर मोजण्यासारखे माझे काही चांगले जवळचे मित्र आहेत. मला त्यांचं नाव खरंच घ्यावं लागेल इकडे. जसं की माझा जवळचा मित्र जो माझ्या व्हिडिओमध्ये बराच वेळ असतो, अमित मारू म्हणून माझा एक मित्र आहे. आकाश जोगदण म्हणून माझा एक मित्र आहे. प्रियंका ढोबळे म्हणून माझी एक मैत्रीण आहे, ती असते माझ्यासोबत बऱ्याच वेळा. त्याच्यानंतर आदित्य साखरे म्हणून माझा एक मित्र आहे, तो असतो. बस ही जी लोक आहेत, मी ह्यांना माझं खूप जास्त करण बेटकर नावाचा एक माझा मित्र आहे, तो माझ्यासोबत असतो. मी ह्यांना माझ्या आयुष्यातल्या बऱ्याच काही गोष्टी सांगतो, पण अगदीच खूप काही वाईट घडलं असेल तर मग मी शक्यतो सांगत नाही. मी अच्छा. लिमिटाईज करून ठेवलं की मी इथपर्यंतच सांगणार, त्याच्या पुढच्या गोष्टी मी नाही सांगत. आय कीप इट प्रायव्हेट. नक्कीच. रोशन, हे सगळं करत असताना म्हणजे प्रत्येकाला कुटुंबाची साथ आहे ती महत्त्वाची असते. तुझ्या फॅमिलीमध्ये तो माहोल आहे का? तुला फ्रीडम आहे आणि जो करतोस त्याला घरातल्यांची, आईवडिलांची, सगळ्यांची मान्यता आहे? हो, अगदी आहे. म्हणजे आपल्याकडे कसं असतं की मुलांना फ्रीडम दिलेलंच असतं. ही चांगली बाब पण आहे आणि वाईट बाब पण आहे. माझ्या बहिणीलाही नाटकात वगैरे काम करायचं होतं, पण माझ्या बाबांनी बहुतेक काय मला माहित नाही पर्टिक्युलर रिझन की का नाही करू दिलं, पण तिला पण नाही मिळालं करायला. पण मुलांना आपल्याकडे इन जनरलच फ्रीडम असतं आणि मी खरंच कौतुक करतो माझ्या घरच्यांचं की ते माझ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीमध्ये खूप एन्जॉय करतात. जसं की माझे काल 5 मिलियन व्ह्यूज क्रॉस वगैरे झाले, तर माझ्या वडिलांनी, माझी आई, माझी बहीण, माझा भाऊ, माझी मावशी, माझी आजी या सगळ्यांनी मिळून माझ्यासाठी छान केक वगैरे आणला होता. छान काम आमच्याकडे जेवण झालं होतं गोडाधोडाचं आणि माझं कौतुक वगैरे केलं की तू जे काय करतोय ते चांगलं करतोयस तू आणि अजूनही चांगलं करत राहा, असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्यांचा सपोर्ट आहेच. घरातल्यांच्या सपोर्ट शिवाय काय, म्हणजे सपोर्ट इन द सेन्स त्यांची परवानगी आहे, तुला जे वाटतं ते तू कर. सपोर्ट नक्कीच. म्हणजे असं ते काही येऊन मला कुठलं कॅमेरा वगैरे पकडत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की हा तू करत राहा, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. नक्कीच रोशन, थोडंसं आता तू कोकणातला आहेस, कोकणाकडे येऊया. म्हणजे कोकण खरं तर म्हणजे हा देशातला स्वर्गच आहे. कोकण आपला जो प्रांत आहे तो, त्याच्यावरती काय पुढे करावं असं वाटेल काय? आणि कोकणाबद्दल तुला काय वाटतं? ही जी भूमी म्हणजे आत्ता जी कोकणातली जी स्थिती आहे, इथला निसर्ग ओरबाडला जातो आहे, आक्रमण होते अनेक ठिकाणचं पर्यावरणावरती. कोकणच्या निसर्गाबद्दल सेन्सिटिव्ह आहेस तू? नाही, म्हणजे मी ऍक्च्युली खरं तर हा खूप मोठा विषय आहे आणि निसर्गाबद्दल जर म्हणाल तर येस, कारण आपण गावी जात असतो, राहतो आणि मला वाटतं आपण जिथे राहतो त्या जागेला आपल्याकडून काही ना काहीतरी देणं असतं. माझी अशी खूप इच्छा आहे की मी कोकणातल्या मातीमध्ये एखादा चित्रपट तयार करावा, जसा किल्ला झाला. मी मुळात फिल्म मेकर आहे, मला चित्रपट तयार करायचे पुढे जाऊन आयुष्यात. आणि जसं मी काल एक रात्रीची सिनेमा पाहिला, उन्हाळ नावाचा. आदित्य सरपोतदार हे त्याचे दिग्दर्शक आहेत आणि आशुतोष म्हणून माझा एक क्रिएटर मित्र आहे, त्याने त्याच्यात काम केलंय. प्रचंड सुंदर चित्रपट आहे. कोकणातलं जितकं सुंदर चित्रीकरण ते करू शकतात त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं आहे. तर माझी अशी इच्छा आहे की कोकणात खूप अशी हिडन गोष्टी आहेत ज्या लोकांना अजून माहिती नाहीये. संस्कृती असतील, कोकणातलं खाणं असेल, कोकणातल्या
काही टॅक्टिक्स असतील, मेडिकल्स गोष्टी असतील, आयुर्वेदिक प्रकार असेल, ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की मी लोकांना माझ्या परीने आणून आणलं, समोरच्यांना दाखवलं पाहिजे माझ्या परीने. म्हणजे एखादी कथा असेल, एखादी शॉर्ट फिल्म असेल, किंवा आपल्याकडे एसटी महामंडळाचं खूप मोठं जाळं आहे की ते आतल्या बऱ्याच गावांमध्ये सुंदर पद्धतीने काम करतात, जिथे अगदीच बारीक रस्ते आहे तिकडे सुद्धा ते काम करत असतात. तर मला त्यांचं खूप कौतुक वाटतं की यार हे एवढं मोठं जाळं कसं हँडल करतात त्यांना माहिती. पण मला असं वाटतं की हा सुद्धा एक विषय मी कधीतरी जाऊन लोकांसमोर मांडेल. आणि राहिल्या गोष्टी निसर्गावरती, बऱ्याच गोष्टी म्हणजे जो काही मारा होत आहे त्याच्यासाठी सरकार आहे. सरकार त्यांचा योग्य निर्णय घेईलच. आणि मला वाटतं लोक पण तितकी हुशार आहेत आणि लोक पण तितकी जबाबदार आहेत की त्यांना वाटलं जर एखादी गोष्ट वाईट घडते तर ते त्याच्याबद्दल बोलतातच आहे. तर नक्कीच. मला वाटतं की मी इथे बसून घरात स्टेटमेंट देणारा कोणीच नाही, कारण लोक तिकडे आहेत, मेहनत घेत आहेत, त्यांना जे वाटतं योग्य ते त्यांच्या प्रकारे रिॲक्ट होत आहेत आणि सरकार जागरूक आहे. तर नक्कीच आपल्या लोकांचं ऐकेल अशी मी आशा आणि मला खात्री सुद्धा आहे की असंच काहीतरी चांगलं आपल्या बाजूने. नक्कीच रोशन, इथल्या मातीत इथल्या मुलांमध्ये कोकणातल्या प्रचंड टॅलेंट आहे, तुला माहीत असेल. पण एका सर्टन वेळानंतर यश नाही आलं तर मुलं निराश होतात, त्यांच्याकडनं काही होत नाही. अशा कोकणातल्या मुलांना काय सांगशील तू? हा खूप खूप थँक्यू सो मच हा प्रश्न विचारल्याबद्दल. खरं तर तुमचं खरंच मी कौतुक करतो की ऍक्च्युली प्रॉब्लेम काय होतो आपल्या लोकांचा की आपण खूप जास्त विचार करतो. म्हणजे मला जर समजा ऍक्टर व्हायचंय तर लोक त्याच्यामध्ये ना तफावत करतात की ऍक्टर व्हायचंय का हिरो व्हायचंय. ह्याच्यामध्ये ना खूप मोठा फरक आहे. म्हणजे आता जे समजा माझ्यासारखे मित्र असतील त्यांना प्रत्येकाला हिरो व्हायला जायचंय की मी हिरो होणार, मी बॉडी करणार. माझं असं काही नाहीये. मला चित्रपट करायचे पण मी ते 40 वर्षाला असताना पण करू शकतो. मी क्लिअर आहे, मला असं काही वाटत नाही. मला असं वाटतं की खूप जास्त जबाबदार आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी शिकणं खूप गरजेचं आहे. पंकज त्रिपाठीचं तुम्ही नाव घ्या किंवा आपले स्वर्गीय मच्छिंद्र कांबळे सर आहेत त्यांचं नाव घ्या, की त्यांनी काही 16 वर्षाचे असताना वगैरे मोठं नाटक तयार नाही केलं. ते एका वेळेत पोहोचले, त्यांनी तेवढा अभ्यास केला, त्यांनी तेवढी मेहनत घेतली, तेवढ्या लोकांना जमा केलं आणि मग त्यांनी बरेच सुंदर नाटकं दिली. आणि आज मालवणच्या नाटकाला पण एक नाव आहे. एक कोणी असं तुच्छ नाही लेखू शकत. ती खूप मोठी गोष्ट त्यांनी तयार करून ठेवली. तर आत्ताच्या आत्ता मला हवंय असं कधीच नाही होत, कुठल्याच फील्डमध्ये नाही. आपण जर समजा पेरणी केली तर 2 दिवसात भात नाहीये, है ना. त्याला एक नक्कीच. महिना लागतो, त्यांना एक कालावधी लागते. मला असं वाटतं की कुठल्याही मुलाला कुठल्याही स्ट्रीम मध्ये जर त्याचा करिअर करायचा असेल तर त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि आत्ताच्या काळात मला असं वाटतं की टेक्निकल गोष्टी खूप नवीन येतात, तर त्याच्यात तुम्हाला नैपुण्य असलंच पाहिजे, नाही तर तुम्ही मागेच फेकले जा. आणि हे लक्षात ठेवूनच चाला की माझ्याकडे जर टॅलेंट सोबत टेक्निकल नॉलेज नसेल किंवा मी माझ्या गोष्टीमध्ये जर उजवा नसेल तर मला डावललंच जाणार किंवा माझ्याकडे दुर्लक्ष होऊनच जाणार. कारण खूप लोक आहेत ना, फोन तयार करणाऱ्या बऱ्याच कंपनी आहेत. ऍपल का आहे? कारण त्यांच्याकडे तितकं वैशिष्ट्यपूर्ण प्रोडक्ट आहे. तर तुम्हाला जर सक्सेसफुल व्हायचं आहे, नक्कीच की तुम्ही आज किंवा एक 10 वर्षानंतर सक्सेसफुल व्हाल, पण त्याच्यासाठी सातत्य गरजेचं आहे. मग ते कुठल्या पद्धतीने तुम्ही कराल ह्याचे निर्णय तुमच्या स्वतःकडे आहेत, कारण तुमचं टॅलेंट तुम्हाला जास्त माहिती आहे. त्यामुळे निराश होऊन काही चालत नाही. बरेच अशा गोष्टी आहेत की काही माझे मित्र आहेत जे संगीतकार आहेत किंवा गायक आहेत, त्यांना अल्बम नाही करायचा आहे, त्यांना नाही गायचं पडद्यावरती. ते त्यांच्याच घरात बसून 4 पिढ्यांना शिकवतात आणि त्यांना त्यांचा आनंद मिळतो. तर तुमचा आनंद किती आहे हा तुम्ही एकदा जर क्लिअर केला तर तुम्हाला त्रास होणारच नाही असं मला वाटतं. आणि नाराज काय व्हायचं, एकच आयुष्य आहे, नाही झालं तर नाही झालं, पुढचं पुढे, नवीन काहीतरी करा, नवीन काहीतरी शोधा. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की आपल्याकडे, हा वाईट गोष्ट आहे ऍक्च्युली की आपल्याकडे एकच आयुष्य आहे. एकदा आपला जीव गेला तर मग संपलं, मग पुन्हा जन्म वगैरे असं काही प्रकार नाहीच आहे. त्यामुळे आता जे काही करायचंय भले ते छोट्या स्वरूपात का होईल, तुम्हाला जितक्या पद्धतीने करायला मिळते तुम्ही करा. असं काही नाही की आपल्याकडे प्रत्येक शेतकरी ज्याच्याकडे 100 एकरच जमीन आहे, तो 1 एकर जमीनमध्ये पण त्याचा भात लावतो किंवा गहू लावतो आणि तो सुखी असतो. तर नाराज नाही व्हायचा. आपापले फॉर्मॅट्स आहेत. आता मला सिनेमा करायचा पण माझ्याकडे अजून नाहीये, पण मग मी रील्स वरती मला जी लोक प्रतिसाद देतात, कौतुक करतात, मी त्याच्यात खूप खुश आहे सध्या. तर माझ्याकडे मोठी स्क्रीन नाही आहे, माझ्याकडे छोटी आहे. छोट्या लोकांवर तर मला प्रेम मिळतं, मी खुश आहे, मला नाराजी नाही याच्याबद्दल. पण उद्या जाऊन मला स्केल अप व्हायचंय, मला लोकांपर्यंत जास्त पोहोचायचं, तर मग मला काय करायला लागेल, त्याचा अभ्यास मी केला पाहिजे, त्याच्यासाठी तसे प्रयत्न मी केले पाहिजेत. अभ्यास आणि प्रयत्न ह्या 2 गोष्टी कॉन्स्टंट असल्या तर तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही, असं माझं ठाम. रोशन, तू आता आनंदाबद्दल बोला, समाधानाबद्दल. हा प्रश्न तुला पण आहे आणि जे आमची मुलाखत जे बघतायत आमचे दर्शक आहेत, स्पेशली तरुण, कोकणातली तरुण मुलं, त्यांच्यासाठी हा तुझा प्रश्न, तुझे जे उत्तर येईल ते मला वाटतं मार्गदर्शन ठरेल.
सध्या प्रचंड स्पर्धा आहे रोशन. प्रत्येक क्षेत्रात प्रचंड स्पर्धा आहे. एकीकडे इथल्या तरुणाला त्यांच्या आवडीचं जे काम असतं त्याच्यात कधी कधी त्यांना करिअर करता येत नाही. फक्त एखाद्या दुसऱ्या जी गोष्ट आवडत नाही मात्र तिथे पैसा आहे अशा गोष्टींकडे स्वतःच्या विरुद्ध म्हणा किंवा आईवडिलांच्या इच्छेखातर दुसऱ्या ह्याच्याकडे जात आहे. ह्याच्यात सुवर्णमध्य कसा साधायचा? प्रचंड पैसा आहे म्हणून त्या गोष्टीकडे धावत जायचं, की भले जी आपल्याला गोष्ट आवडते त्याच्यात पैसा जरी कमी असला मात्र प्रचंड समाधान आहे, आपण पैसे कमी जरी मिळाले तर आनंदाने राहू शकतो. ह्याच्यापैकी तू कोणती गोष्ट स्वीकारशील? हेच उत्तर आमच्या दर्शकांना, आमच्या तरुणांना मार्गदर्शन असेल. काय सांगशील? थँक्यू. पण खूप चांगला प्रश्न आहे हा. ऍक्च्युली माझ्याकडे एकदा अशी संधी आली होती की मला ऑस्ट्रेलियाला जायला मिळत होतं फोटोग्राफर म्हणून. मी फोटोग्राफी सुद्धा करतो आणि ज्या क्रूज असतात त्याच्यावरती फोटोग्राफी करायचं होतं. आणि तिकडे प्रचंड डॉलर्समध्ये पैसे मिळणार होते. मला $3,000 ऑफर केलं ते पर महिन्याला. पण 8 महिने तिकडे राहायचं. भारतात पुन्हा यायचं नाही 8 महिन्यामध्ये कधीच. अगदीच इमर्जन्सी झाली तरच, नाहीतर ते पण नाही. पण कधीच इमर्जन्सी झाली तरी मला यायला उशीरच होतो. आणि मी असं आहे की मी माझ्या घरापासून लांब नाही राहू शकत. मला माझी माणसं खूप हवी असतात. मला घरात आई हवी, मला समोरचे माझे मित्र हवे. मी नाही राहू शकत. माझ्याकडे जर पैसाच जर मला कमवायचा असता फार भरभरीने, तर मी कदाचित ते निर्णय घेतला असता आणि आज मी ऑस्ट्रेलियामध्ये असतो. इकडे मुलाखत मला जी संधी नसती. माझ्याकडे प्रचंड पैसा सुद्धा असतात. पण मला असं वाटतं की पैसा हा खूप जास्त आणि महत्वाचा फॅक्टर आहे आयुष्यात. ह्याने तुम्हाला आनंद नाही होत, पण ज्या गोष्टीत तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्हाला विकत घेऊ शकतात तुम्ही. त्याच्यासाठी तुम्ही पैसेच लागणार तुम्हाला ते करायला. समजा तुम्हाला उद्या बाहेर परदेशात फिरायला जायचं तर त्याच्यासाठी तुम्हाला पैसाच हवा है ना. पैशाशिवाय बऱ्याच गोष्टी थांबतात. पण ह्याच्यातून मला असं वाटतं की समजा तुम्ही तुमचं प्रोफेशन अशा पद्धतीने निवडताय जिथे तुम्हाला जास्त पैसे मिळतात आणि तुमची आवड एखादी वेगळी आहे, तर आवड जोपासणं आपलं आहे. जसं मी काल एक शिखर धवनचा व्हिडिओ पाहिला. मला असं वाटतं की त्याला बासरी वाजायला फार आवडतं. तो खूप चांगल्या लेवलचा क्रिकेटर आहे, पण म्हणून त्याने बासरी वाजवणं सोडलं नाही. जसं की मला असं वाटतं की मला पहिला इंटिरियर डिझायनर व्हायचं होतं, तर काही कारणास्तव नाही करता आलं. घरची परिस्थिती असेल म्हणा किंवा माझे मार्क्स कमी असतील म्हणा, तसे काही पर्टिक्युलर रिझन्स असतील, मला नाही करता आलं. पण त्याच्यामुळे मी माझं घर जे आहे ते आता सजवणं सोडत नाही. किंवा मी नाटकामध्ये असताना माझे बरेच नेपथ्य मी डिझाईन केले म्हणजे स्क्रॅच पासून. आणि मग कधी आम्ही पुठ्ठे आणले किंवा कुठल्या तरी बॅनरच्या रिपा तोडून आणल्या आणि त्याच्यापासून आम्ही अख्खा नाटकाचा सेट तयार केलाय. तर मला असं वाटतं की माझी जी इच्छा होती घर सजवणं किंवा तयार करणं, त्याचा आनंद मला आताही मिळते. म्हणजे तुम्ही जर आता माझ्या मागे जी फोटोजची वॉल बघत असाल, ते माझे आवडते कलाकार आहेत, पण मी त्यांना एका पर्टिक्युलर आकारामध्ये कट करून त्या वैशिष्ट्य प्रकारे एकाच टोन मध्ये कलर करून मला असं वाटतं की ही माझ्या घरचं मी सजवलंय, मला आनंद मिळाला. तर ह्याच्यातून आणि पण मग पैसा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्ही अजून 2 प्रोफेशन किंवा माणसाच्या अंगात कला असते, कलेतून पण पैसा मिळतो आणि तुम्ही जो दुसऱ्यावरती व्यवहार करताय त्याच्यातूनही तुम्हाला पैसा मिळतो. तर असे बरेच माझे मित्र आहेत. जसं की मी प्रोफेशनल म्हणून ऍज अ सोशल मीडियाचं काम करतो, पण मी ते कलाकार म्हणून सुद्धा काम करतो. मला जर कोणी म्हणाला की फोटोग्राफी करायला, तर मी त्याचे काही 10-5 हजार रुपये मागतो, मला पैसे मिळतात. तुमच्याकडे कला, तुम्ही दोन्ही बॅलन्स करू शकता. असं काहीच नाही, प्रत्येकाला 24 तासच मिळाले. मला 48 तास आहेत किंवा तुम्हाला फक्त 12 आहेत असं काही नाही. तुम्ही सगळं मॅनेज करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला कधी कधी झोप सॅक्रिफाईस करावी लागेल, कधी कार्यक्रम सॅक्रिफाईस करावे लागतील. सॅक्रिफाईस तर करावं लागणार, त्याच्याशिवाय तुम्हाला मग काहीच मिळणार नाही. असं होतं. नक्कीच रोशन, काय पुढचा प्लॅन काय आहे डोक्यात? आता खेकड्याच्या सारनंतर ते झालंच, ह्याच्या पुढे काय प्रेक्षकांना बघायला मिळेल? मला असं वाटतं की फक्त मला माझ्या प्रेक्षकांना रील्स पर्यंतच मर्यादित नाही ठेवायचे, त्यांना माझ्या युट्यूब चॅनलवरती पण आणायचं. आणि माझी अशी इच्छा आहे पुढे जाऊन की माझे सिनेमे बघायला त्यांनी चित्रपटगृहात सुद्धा यायला हवं. अरे वा. त्याच्यामध्ये मी कधीतरी काम करत असेल, कधीतरी मी बिहाइंड द स्क्रीन काम करत असेल. नक्कीच की याच्यासोबत खेकड्याचं सार झालंच, पण आता नवीन अजून 2-3 गाणी येत आहेत ज्यांचं रेकॉर्डिंग झालंय आणि आता आम्ही शूटिंग करत आहोत त्याचं, आणि ते सुद्धा येतील. श्रावण महिन्यावरती एक गाणं आहे पूर्णपणे, की श्रावण महिन्यात काय हालत असते जे नॉनव्हेज खातात आणि गणपतीच्या दरम्यान त्यांना नाही मिळत खायला, तर त्याच्यासोबत एक गमतीशीर गाणं आहे. त्याच्यासोबत गमतीशीर अजून एक गाणं, जी माणसं पर्टिक्युलर वेळेला मद्यपान करतात, तर गमतीशीर मद्यपान करणाऱ्या वर्गातल्या मित्रांसाठी सुद्धा आहे. आणि त्याच्यासोबत जी माझी मित्र आहेत ज्यांच्याकडे पगार उशीर येतो, तर पगार उशीर झाल्यानंतर काय गोची होते, त्या गोचीसाठी सुद्धा एक गाणं. अशी 3 गाणी आहेत. आणि काही शॉर्ट फिल्म्स वरती आम्ही काम करत आहोत. जसं मी म्हटलं की रार पिक्चर्स म्हणून आमचं एक आहे, रार फिल्म्स म्हणून, तर त्याच्यावरती आम्ही काही शॉर्ट फिल्म्स वरती काम करत. आणि त्याचसोबत
बघू कसं काय जमतंय. माझी अशी इच्छा आहे की मी जसे सिनेमे पाहतो, ज्या पद्धतीचे सिनेमे मला आवडतात, त्यातल्या त्यात लोकांना किती छान मी दाखवू शकतो. एक मराठमोळा सिनेमा काय म्हणतात फिल्म मेकर किती चांगल्या पद्धतीचे फिल्म्स लोकांना दाखवू शकतो, हा माझा सगळ्यात जास्त मोठा ध्यास आहे. आणि आय होप की मी त्या पद्धतीनेच काम करत आहे आणि कधी ना कधी आयुष्यात होईल, नक्की होईल, मला तेवढी कॉन्फिडन्स आहे. नक्की नक्की शुभेच्छा आहे तुला त्याच्यासाठी. रोशन, अजून एक दोन प्रश्न आहेत. भाषेबद्दल नक्की येतो. नक्की. मालवणी, आता तुम्हाला कशी मच्छिंद्र कांबळेंचा उल्लेख केला, ही आमची तळकोकणातली मालवणी वेगळी पडते. मला वाटतं तुझा भाग आहे तो राजापूर पट्ट्यातला आहे. या भाषेमध्ये काय फरक जाणवतो आणि घरी बोलीभाषा मराठी असते की मालवणीतले शब्द असतात, आणि भविष्यात मालवणीवरती काय येईल का, मालवणी भाषेवरती कोकणातल्या? खर तर बोली भाषेमध्ये फरक पडतो. आम्ही मुंबईत तरी आता जसं मी तुमच्यासोबत संभाषण करतोय तशा पद्धतीच बोलतो, पण गावी एकदा जर का मी पोहोचलोय तर मग अच्छा. टाच येतात, कारण ते मातीत आहे. तिकडे पोहोचल्यानंतर मला तसं होतं. काही माझे मित्र आहेत गुजराती आहेत, त्यांच्या घरी मी गेल्यानंतर माझ्या तोंडातून आपसूकपणे गुजराती येते. अच्छा. काही जण आहेत जे कॅथलिक आहेत, त्यांच्या घरी गेलं तर माझ्याकडे तोंडातून आपसूक इंग्लिश येतच येते. तर ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या प्रकारची भाषा मला बोलायला प्रचंड आवडते आणि ते आपसूक पद्धतीने येतं. मी काही ठरवून बोलतो असं काही नाहीये. माझी अशी इच्छा आहे की मी मालवणी भाषे किंवा कोकणी भाषेसाठी आपल्यासाठी काही ना काहीतरी करावं. आता अजून तरी काय सुचलं नाहीये, पण जेव्हा काही सुचेल तर मला असं वाटतं की त्याचा प्लॅटफॉर्म खूप जास्त मोठा असावा आणि मोठ्या पद्धतीचं काम असावं. अगदी असंच जसं प्रतिसाद ह्या गोष्टींना खेकड्याचं सार तुला मिळेल आहे, त्याच्यापेक्षा 100 पटीने आपली भाषा बाहेर लोकांना माहीत पडावी, परदेशापर्यंत पोहोचावी, सातासमुद्र पार जावी अशी माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी मला काम करावं लागेल, अभ्यास करावा लागेल आणि प्रयत्नही करावे लागतील. तर त्याच्यासाठी मी तयार आहे आणि मी ते करेनच. नक्कीच नक्कीच. रोशन, शेवटचा प्रश्न तुझ्यासाठी आहे की थोडं जरी आता यश मिळालं तरुणांना, ते यश त्यांच्या डोक्यात जातं. अजून रोशन जमिनीवरच आहे का? आणि दुसरा प्रश्न माझा रोशन आहे, तू रोशन राजेंद्र लावतोस, हे रोशन राजेंद्र लावण्यामागचा काय तुझा उद्देश आहे? 2 प्रश्न शेवटचे माझे. मला असं वाटतं की रोशन कालही जमिनीवर होता, आजही आहे आणि याच्या पुढेही जमिनीवरच राहणार आहे. कारण माझं असं होतं की ही प्रसिद्धी किंवा हे जे सगळं काही आहे ना, हे थोडंफार आहे, क्षणिक आहे. मी रात्री झोपताना एकटाच असतो, माझ्या बाजूला काही प्रसिद्धी नसते, काही नसतं, मी एकटाच असतो माझ्या स्वप्नात, माझ्या पद्धतीत, माझ्या आजूबाजूला काही नसतं. त्यामुळे मला ह्या गोष्टींचा काही हेवा वाटत नाही. प्रसिद्धीनंतर काही चांगला बदल झाला असेल तर मी आता खूप जास्त प्रोफेशनल काम करायचा प्रयत्न करतोय. जसं समजा जर आम्ही पूर्वी अँड्रॉइड फोनवरती शूट करत होतो, तर आता आम्ही आयफोन वरती शूट करतोय. आता जर आम्ही आयफोन वरती करतोय तर आम्ही मोठ्या डिजिटल जो DSLR कॅमेरा आहे त्याच्यावरती शूट करायचा प्रयत्न करतोय. जसं आम्ही पहिला नॉर्मल रेकॉर्ड करायचो तर आता स्टुडिओमध्ये जाऊन करतोय. तर प्रसिद्धीमुळे फक्त कामामध्ये चांगलापणा जसा येईल, आता समजा जसं मी माझे नॉर्मल मित्र सोबत काम करत होतो, तर पुढे जाऊन कदाचित एखाद्या मोठ्या कलाकारासोबत काम करायला मला मिळेल. तर प्रसिद्धीमध्ये प्रसिद्धी पण नाही, लोकांचं प्रेम आहे ऍक्च्युली हे. ह्याला प्रसिद्धीचं नाव देऊन आपण नको देऊया सध्या तरी, कारण अजूनही एवढी लोक आपल्याला ओळखत नाहीच आहेत. त्यामुळे काही फार मोठी गोष्ट नाही, छोटंच आहे, त्याच्यात समाधानी राहायचं. आणि मी ह्या गोष्टीसोबत खूप ग्रॅटिट्यूड म्हणजे खूप मी काय म्हणतात त्याला की मी आभार व्यक्त करतो एवढ्या लोकांचे की ते प्रेम करतायत, त्यांना ही गोष्ट आवडते, त्यांनी असंच करत राहावं. आणि माझ्यावर नाही, माझ्यासोबत जो माझा मित्र आहे अमित मारू आणि माझे जे अजून बाकीचे मित्र त्यांच्यावरही सेम प्रेम करावं. रोशन राजेंद्र मी हे का नाव वापरतो ह्याचं मी तुम्हाला एक कारण देतो. माझ्या बाबांवरती खूप प्रेम आहे, पण हे कधीच मी एक्सप्रेस नाही करत. आमच्यामध्ये एक छोटासा स्लाइटली वाद असतो कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीला घेऊन. तर माझं जसं म्हणतात ना की जेव्हा वडिलांची ओळख मुलामुळे होते, तेव्हा वडिलांना काहीतरी एकदम अभिमान वाटू शकतो. जसं की आता तरी मला असं होतं की व्हायचं म्हणजे 3-4 वर्ष अगोदर की अरे हा राजेंद्रचा मुलगा, अरे हा RK चा मुलगा, असं मला म्हटलं जायचं. पण आता असं होतं की अरे हे रोशनचे बाबा आहे, हे रोशनचे बाबा आहे, हे रोशन राजेंद्र, वाय रोशन राजेंद्र इज. तर माझं असं वाटतं की माझ्या वडिलांना माझ्यामुळे ओळखलं गेलं पाहिजे आणि म्हणूनच मी ते नाव लावतो. आणि एकतर खूप चांगलं साऊंड करतं ना रोशन राजेंद्र RR, तर म्हणून मग मी ठेवलेलं. बाकी असायचं काही मागचं काही रिझन नाहीये. माझं मुळात मी कोंडियातला आहे, राजापूर तालुक्यातला, आणि आमचं गावचं जे आडनाव आहे ते कोंडकर आहे. माझं सरनेम आहे कांबळे, रोशन राजेंद्र कांबळे. पण मी रोशन राजेंद्र कांबळे हे फेसबुक सारखं इंस्टाग्रामवर नाही ठेवू शकत, तर ते लिमिट असलं पाहिजे. म्हणून ते रोशन राजेंद्र स्वीट अँड शॉर्ट. हे वाचल्यानंतर लोकांना असं वाटतं की मी साऊथ इंडियन आहे की काय, किंवा माझ्या बऱ्याच वेळा असं होतं की मी ऑफिसमध्ये गेल्यानंतर ज्यांना माझे इंस्टाग्राम प्रोफाईल व्हिजिट करतात त्यांना वाटतं की मी कॅथलिक आहे की काय.
कारण माझं इंग्लिश बोलताना लोकांना असं वाटतं की अरे तू नाही वाटत मराठी, किंवा तू वाटत नाहीस मराठी, किंवा कुठला तरी एका विशिष्ट भागातला. तर असं काही रिझन नाहीये, मला आवडतं. लोकांना काय विचार करायचा ते करू देत. मला प्रचंड आवडतं. रोशन राजेंद्र छान वाटतं. मला असं वाटतं की उद्या पुढे माझ्या पुढे जी येणारी पिढी असेल, मी त्याला पण म्हणेन तुला वाटलं की अमुक अमुक शो किंवा अमुक अमुक रोशन असं जे काही असेल ते तू तसं लाव. प्रत्येकाची पर्सनल चॉईस आहे, त्याच्याबद्दल आपण कोणाला काहीच म्हणू शकत नाही. नक्कीच नक्कीच रोशन, खरंच चर्चा करताना मजा आली आणि खरंच नक्कीच काहीतरी बोध घेण्यासाठी अनेक गोष्टी तुझ्या याच्या चर्चेतनं आमच्या तरुणांना मिळाल्या. जाता जाता एक शेवटी पुन्हा एकदा खेकड्याचा सार होऊन आपल्या मुलाखतीची सांगता करूया. नक्की नक्की. मी डायरेक्ट शेवटचं कडवं गातो की, येस. नांगी मधलं मास तू, खोबराचा वास तू, भाकरीच्या संग लागे बाप तू, खेकड्याच सार तू, वार रविवार तू, तांबड्या सांबाऱ्याची धार तू. थँक्यू सो मच मला Thank ही you. संधी दिल्याबद्दल. थँक्यू सो आणि मच, मी तू आमच्याकडे तुमचे- वेळ दिलास. नाही, मी खरं तर तुमचे आभार मानतो, आणि खरं तर खूप जास्त मजा आली. तुमचे प्रश्न खूप चांगले होते, आणि मला असं वाटतं की असं तुम्ही काम करत आहे याच्यासाठी खूप कौतुक तुमच्या संपूर्ण टीमचं. कारण आमच्यासारख्या कलाकारांना प्रोत्साहन मिळणं खूप जास्त गरजेचं आहे. पैसे तर काय आज उद्या मिळतीलच, ते एक वेळ कोणी लांब घेणार नाही आमच्यापासून, पण प्रोत्साहन जास्त गरजेचं आहे. ह्याच्याने एक चांगल्या पद्धतीचा कॉन्फिडन्स येतो. फक्त जाता जाता मला माझ्यासोबत जी मित्र काम करतायत किंवा जी मदतीला असतात, मला त्यांच्या सगळ्यांची नावं घेऊन पटकन एक मी सगळ्यांना थँक म्हणतो की आकाश जोदंड आहे, त्याच्यानंतर प्रतीक मारू आहे, रोहन कांबळे नावाचा माझा लहान भाऊ आहे, संतोष, प्रथमेश, सँकी वगैरे हे जे काही माझे मित्र आहेत त्या सगळ्यांना खूप खूप थँक्यू. आणि बरीच माणसं अशी आहेत जी डायरेक्टली इनडायरेक्टली आम्हाला काम करण्यासाठी मदत करत असतात. कधी घर अवेलेबल करून दिलं, कधी गाडी अवेलेबल करून दिली, कुठल्याही पद्धतीचं. तर मला असं वाटतं की तुम्ही प्रेक्षकांनी तुमच्या जवळपास एखादा जर कलाकार असेल जो हरुनुरी असेल आणि नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, त्याला सपोर्ट करा. कारण खूप छान वाटतं जेव्हा आपल्या सोबत बसणारा मुलगा आज मुलाखत देतो किंवा काहीतरी. तर असे दिवस सगळ्यांच्या आयुष्यात येऊ दे, प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात, आणि प्रत्येक सामान्य माणसाच्या आयुष्यात सुद्धा देवे, असे मी निसर्गाचरणी प्रार्थना करतो. आणि मला खरंच खूप खूप आभार तुम्ही इथे बोलवल्याबद्दल, मला ही मुलाखत घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या सगळ्यांना सुद्धा शुभेच्छा. असेच निरोगी राहा आणि सुखात राहा. थँक्यू सो मच. खेकड्याच सार तू, वार रविवार तू, तांबड्या सांबाऱ्याची धार तू. सो मी लोकांचे आणि म्हणजे माझ्या प्रेक्षकांचे खूप आभार मानतो की त्यांनी गाण्याला इतका छान प्रतिसाद दिला. प्रसिद्धी काही येत जात राहते, म्हणजे त्याला काही असं मुक्काम पोस्ट केल्यासारखं नाही की हे एकदा म्हटलं की हे राहणारच आहे. तर नवीन नवीन काहीतरी करावं लागतं. मुळात कोकणात खूप अशी हिडन गोष्टी आहेत ज्या लोकांना अजून माहिती नाहीये. संस्कृती असतील, कोकणातलं खाणं असेल, कोकणातल्या काही टॅक्टिक्स असतील, मेडिकल्स गोष्टी असतील, आयुर्वेदिक प्रकार असेल, ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की मी लोकांना माझ्या परीने आणलं, समोरच्यांना दाखवलं पाहिजे. माझी अशी इच्छा आहे की मी मालवणी भाषे किंवा कोकणी भाषेसाठी आपल्यासाठी काही ना काहीतरी करावं. आता अजून तरी काही सुचलं नाहीये, पण जेव्हा काही सुचेल तर मला असं वाटतं की त्याचा प्लॅटफॉर्म खूप जास्त मोठा असावा.